आमच्या स्वरगुंज वारकरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन निरूपणासाठी म्हणून दाखवलेला अभंग। यावच्च भूतलावरती जडजीवांचा उद्धार करण्यासाठी ज्या परंपरेने आपला देह अखंड चंदनावर जिजवला, त्या परंपरेतील वैराग्याचे परमोच्च स्थान ज्यांनी आपल्या जीवनामध्ये गाठलं, नवे नवे पाचवा वेद ज्यांनी निर्माण केला, आणि याच्याही पलीकडे जगद्गुरु तुकोबाराने जर कोणती उपमा द्यायची असली तर भगवंतातल्या मुकुटातलं दिव्य रत्न भगवंताने मृत्यू लोकामध्ये डोकावत असताना देहू गावात पळावा, आणि ते दिव्य रत्न म्हणजे जगद्गुरु तुकोबार आहे। आणि त्या जगद्गुरु तुकोबारांच्या पाचव्या वेदातला हा उपदेशपर प्रकरणातील अभंग सेवेकरता घेतलेला आहे। या अभंगाच्या द्वारा जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्या जीवाला आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून घ्यायची असेल, त्या जीवाने जीवाला शरण न जाता देवाला शरण जायचं आहे। बरं का, आत्यंतिक निवृत्ती वेगळी आणि लय रूप निवृत्ती वेगळी आहे। लय रूप निवृत्ती एकदा जाईल तर पुन्हा येण्याची दाट शक्यता आहे। जशी पहिली लाट गेली, दुसरी आली, दुसरी गेली, तिसरी है की नाही, ही लय रूप आहे, ही जाते आणि पुन्हा येते। तसं निवृत्ती जर लय रूपी असली तर परिणामकारक जग आपल्याला परिणाम हातात हवा आहे, तो परिणाम प्राप्त होत नाही। मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती जर हवी असेल तर एक काम करा, देवाला शरण जावा। अभंगाची सुरुवात ऐका कशी आहे, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी। बरं का, तुम्ही सर्व जाणकार आहात, श्रोतृ आहात, अनेक तुम्ही चिंतन ऐकणारे आहात। अभंगाची सुरुवात म्हणून शब्दापासून आहे। कोणती शब्दापासून? बरं, माझा आवाज तुमच्या लक्षात येतोय? आवाज कळतोय सर्वांना? महिला मंडळ आवाज कळतोय? मागे येतोय का आवाज? येतोय ना? हां, मग मान हलवा म्हणजे मला लक्षात येईल की चालू आहे व्यवस्थित, आहे की नाही? अभंगाची सुरुवात म्हणून शब्दापासून आहे। तुकोबाराय म्हणतात, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी। पण त्या अभंगाचा अन्वय केला तर अन्वयामध्ये असं येईल, देवासी सर्व भावे शरण जावे। बरं का, अन्वयाचा जर विचार केला तर देवासी सर्व भावे शरण जावे। मग म्हणून शब्द गेला तरी कुठे? सुरुवात झाली म्हणून शब्दापासून, आणि जर अन्वय केला तर म्हणून शब्द येतच नाही। मग म्हणूनाचा विचार करायचा काय? म्हणून तुम्हाला सांगतोय मी, बरं का, म्हणून तुम्हाला सांगतोय आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, परमानंदाची प्राप्ती। मग दुःखाची निवृत्ती कुठे? तर तो आहा उतरवील पार भवदुस्तर नदीचा। भवदुस्तर नदीचा तो हा उतरवील पार, म्हणून देवासी सर्व भावे शरण जावे, असा त्याचा अन्वय। जो आत्यंतिक दुःखाची निवृत्ती करून देईल, परमानंदाची प्राप्ती करून देईल, त्या देवाला तुम्ही सर्व भावाने शरण जा, असं सरळ सरळ तुकोबारांचं म्हणणं आहे। पण का हो महाराज, तुम्ही सांगतात देवाला शरण जाणं चांगली गोष्ट आहे, परंतु कोणत्या देवाला शरण जावं हा प्रश्न आमच्या जीवनामध्ये आहे। कारण आम्ही ज्या धर्मामध्ये जीवन जगतो ना मंडळी, त्या धर्मामध्ये देव किती आहेत सांगता येतील कोणाला? किती आहे? 33 कोटी देवचामुंडा, अष्टकोटी भैरव। मग एवढी जर देव असतील तर मग आम्हाला एखाद्या देवाचा पत्ता सांगा ना की आम्ही त्या देवाला शरण जाऊ, आहे की नाही? तुम्ही देवाला शरण जायला सांगतात। बरं, जाऊ दे, मी सोपं उदाहरण सांगतो। पूर्वी आमच्या काळामध्ये पत्रव्यवहार व्हायचा, आता तुमच्या काळात SMS चालतोय, आहे की नाही? आता समजा एखादं चांगलं पत्र लिहिलं, पत्र सुंदर लिहिलं, पत्रामध्ये मजकूर चांगला लिहिला, पण त्या मजकूर लिहिल्याच्या नंतर पत्रावर जर पत्ता लिहिलाच नाही, पत्र पोहोचेल का? पोहोचेल? माझ्या मामाचं पत्र हरवलं, सरळ आहे, मजकूर चांगला आहे पण पत्ता नाही ना, मग परिणाम हातात येऊ शकत नाही। तसं देवाला शरण जाणं चांगलं आहे, पण कोणत्या देवाला शरण जावं हा प्रश्न। आय क्वेश्चन फॉर यू जगद्गुरु तुकोबाराय, नॉट अ नॉमिनेशन फॉर गॉड। देवाचं नावच नाही ना तुम्ही सांगितलं, मग आम्ही कोणत्या देवाला शरण जावं? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ऐक ना, ज्या भगवंताला तुम्ही शरण जातो तो भगवान कसा आहे? बहु आहे करुणावंत, तो भगवान करुणावान आहे। नुसता करुणावान नाही, अनंत हे नाम ज्याची अनंत नाव आहेत, लॉट्स ऑफ, मेनी मेनी, पुष्कळ, भरपूर, विपुल, मुबलक, असंख्य, ज्याला संख्येमध्ये मोजता येत नाही, अनंत, ज्याला अंत नाही तो अनंत। मग त्या भगवंताची अनंत नावं आहेत।
अरे ज्याचं नावच अनंत आहे, श्री अनंता, ज्याचं नावच अनंत आहे, त्या अनंत असलेल्या भगवंताला तुम्ही शरण जा. भवसागर तरल्याशिवाय राहणार नाही, दुःखाची निवृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही, परमानंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुमचं सर्व सर्व बरोबर आहे, पण परमार्थामध्ये ठीक आहे, पण संसारामध्ये जगत असताना अनुभवाशिवाय आम्ही कोणतीही गोष्ट स्वीकारत नाही. तुम्हाला याचा काय अनुभव आहे का? बरं का, तुम्हाला काय याचा अनुभव आहे का? तुकोबारा म्हणले अनुभव आले अंगा ते या जगात येतसे. तुका म्हणे नाही का, माझा अनुभव आहे अंगे, हा चाकून सांगे. तुकोबाराय म्हणले मी अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून तुमच्या पुढे प्रगट करत आहे. तुका म्हणे साक्षी आले, नाही का, साक्ष, पुरावा, विटनेस, नाही का, दृष्टा, या सर्व गोष्टींचा विषय येतो. आणि तुकोबाराय म्हणले आम्ही ते सर्व गोष्टींचा स्वीकार केलाय म्हणून तुमच्या पुढे मांडतोय की तो भगवान करून आवाण आहे, त्याची नावा अनंत आहेत. तुम्ही जर त्याला सर्व भावाने शरण गेलात तर तो हा उतरविल पार भव दुस्तर नदीचा विढाला विढाला. अभंगाचा सरळ भाव तुमच्या पुढे मांडला आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, 4 चरणाचा आहे आणि अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आपल्या सर्वांना उपदेश करताय. उपदेशाचं चिंतन केलं तर उपदेशाचं चिंतन करीत असताना ज्याची पात्रता, ज्याची लायकी, ज्याची क्षमता, ज्याची कॅपॅसिटी ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीने उपदेश आहे. प्रमाण असं आहे, अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तैसे देऊ. ज्यास जैसे ओझे साहे त्यास तैसे देऊ, ज्यास जैसा अधिकार तैसे. सामान्य परमार्थामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर पारमार्थिक जीवन जगणाऱ्या साधकाच्या ठिकाणी जर नवीन परमार्थ असेल त्याला प्रश्न पडला आणि प्रश्न पडल्याच्या नंतर त्याने विचारावं, महाराज आम्ही परमार्थामध्ये प्रवेश करीत झालो पण आम्ही करावं काय हे कळत नाही. ज्ञानोबाराय म्हणले काळजी कशाला करता? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. परमार्थामध्ये प्रारंभ झालाय बरं का. परमार्थामध्ये प्रवेश करीत झाला जो साधक असेल त्या साधकाला ज्ञानोबाराय उपदेश करतात. परमार्थात नाही ना काय कळत, काळजी करू नकोस, फक्त एवढं काम करा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सरळ. महाराज आम्ही आता हरिपाठ पाठ केलाय, आमचा अधिकार वाढला की नाही? म्हटलं वाढला असेल तर ज्ञानेश्वरीची व्यवस्था आहे. हा तरी अवधान एक वेळ दिले, ज्ञानेश्वरीची व्यवस्था आहे. आम्ही ज्ञानेश्वरी वाचन करून टाकली, बाकीच्यांनी वाचली, बाकीच्यांनी टाकली, परिणाम प्रवासित झालो. आता ज्ञानेश्वरी वाचल्याच्या नंतर आम्हाला स्वतःला वाटायला लागलं आम्ही ज्ञानी झालो. मग आम्हाला पुढचा मार्ग काय? म्हणले आता जर अमृत अनुभवाची व्यवस्था आहे ना पुढे या ना, जसा अधिकार वाढला तसं. अहो आम्ही 1400 वर्ष जगलो, नाव आमचं चांगदेव आहे. काय 1400 वर्ष जगलोय, मग आमच्यासाठी व्यवस्था आहे का? ज्ञानोबाराय म्हणले तुम्हाला जास्त वाचायची गरज नाही, 65 ओव्या घ्या तुम्ही निवांत व्हा. ज्याचा जसा अधिकार आहे त्याला त्या पद्धतीने उपदेश तुकोबाराय म्हणतात. अरे बकाचे साठी पंते हाती धरिली पाठी. लहान बालक असेल त्याला शिकवण्यासाठी बाप त्या पद्धतीने अवलंबन करतो ना. सरळ आहे. घरात जर लहान पोरगा असेल, मुलगा बोबडा बोलतोय ना मंडळी, बाप सुद्धा बोबडा बोलल्याशिवाय राहत नाही. बापाला 1-2 100 पर्यंत चांगलं लिहिता येतं, पण मुलाला कळावं म्हणून बाप त्याची पद्धत अवलंबतो. मुलाला मांडीवर घेणार, त्याच्या हातात पाटी देणार, हातात पेन्सिल देणार.
एक काढायचं म्हणून अगोदर त्याला गोल काढायला लावणार, वर्तुळ काढायला लावणार, शून्य काढायला लावणार, त्याला रेष देणार, काय होईल? एक होईल. बापाला एक काढता येतोय चांगला, पण त्याला कळावं, त्याला समजावं म्हणून हा मार्ग आहे. त्याला सोपा आणि सोयीस्कर. हा, चांगला बाप असेल तर चांगलं शिकवेल, गेलेला असेल तर अगोदर म्हणेल भाऊ अंड काढ, लक्षात येऊन जातं म्हणजे परिणाम. हा पद्धतीने कोणता उपदेश चाललाय? उपदेश करत असताना जिथे परिणाम होईल आणि परिणाम होत असताना तो योग्य जर परिणाम होत असेल तर तो उपदेश आहे. विचारसागरामध्ये उपदेशाचे 4 प्रकार सांगितले: आज्ञा, अणुआज्ञा, अभ्यर्थना आणि उपदेश. संतांनी उपदेशाचा स्वीकार केला आणि उपदेशाचा स्वीकार केल्याच्या नंतर संत महात्मे उपदेश करीते झाले. क्षमता, अधिकार, पात्रता या सर्व गोष्टींचा विचार. एखाद्याची पात्रता नसेल आणि त्याच्या पात्रतेपेक्षा अधिक उपदेश केला गेला ना, तर आपल्याकडे एक म्हण आहे, गाढवा पुढे कालचा गोंधळ बरा होता ना. हा, नाही का? सरळ आहे. म्हणजे सरळ विचार जर केला, पात्रता नसताना जर मांडलं, तर मग मला प्रश्न पडतो, ऐकणारा मूर्ख का सांगणारा मूर्ख? येते तुमच्या लक्षात? समोर जर गाढव असेल तर त्याला गीता सांगून फायदा काय? म्हणून उपदेश करताना जिथे परिणाम होईल तेच सांगावं. उपदेश जर परिणामकारक होत नसेल तर सांगू नये मंडळी. अर्जुनाला उपदेश करीते भगवान झालेस. अर्जुना कुरुक्षेत्रावरती आलंय. पश्यैताम पांडुपुत्राणाम माचार्यम महतीम चमू. पाहिलं, अर्जुना तुला युद्ध करायचंय. अर्जुनाने पाहिल्याच्या नंतर गांडीवम संस्रते हस्तात त्वक्चैव परिदह्यते. हातातून धनुष्य सोडला. देवा मी युद्ध करत नाही. देव म्हणले असं काय करतो? तू तर एवढ्यात म्हणत होता चला युद्ध करूया, रथम स्थापयेम्युच्युत. 2 सैन्यांचे मध्यभागी माझा रथ उभा कर. उभा केला, आता म्हणतो युद्ध करत नाही. अरे जो ज्ञानी असतो तो कोणत्याही गोष्टीचा शोक करत नाही म्हणला. हां, काय नाही? अशोचानन व शोच स्वम प्रज्ञावादांश्च भाससे गतासून गता संश्च नानो शोचंती पंडिता पंडिता नानो शोचंती गतासून गता संश्च. अरे जो ज्ञानी आहे तो आला काय आणि गेला काय त्याचा शोक नाही करत. अर्जुना तू ज्ञानी आहे ना भाई. पंडित उसे कहा जाता है जो सत और असत का भेद जानता हो, उसका नाम पंडित. स पंडित उच्चते, त्याला पंडित म्हटलं जातं. आणि तू जर ज्ञानी असेल ना अर्जुना, तर देहाचा संदर्भ धरूच नको, आत्मतत्वाचा संदर्भ धर. कारण आत्मतत्व अविनाशी आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान अर्जुनाला समजवतात, सांगतात, उपदेश करतात. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषेती मरुदा. गीताशास्त्र सामान्य नाही, अगदी विशेष आहे. फक्त त्याचा स्वीकार करणारा तसा पाहिजे. अरे नुसतं गीता गीता म्हटलं तरी सुद्धा उद्धार आहे हो. हां, नुसतं गीता म्हटलं. आणि अर्जुनाला भगवान गीतेचा उपदेश करतायत, पण उपदेश परिणामकारक ठरत नाही. शेवटी देवाने विचार केला, अर्जुना तुला सांगितल्यावरही लक्ष देत नाही का रे? अरे न जायते न म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भवितवान भूया अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे न हन्यते हन्यमाने शरीरे न जायते जायते न म्रियते म्रियते. नाही का? नायम भूत्वा भवितवान भूया. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळात जे जात नाही त्याचं नाव आत्मतत्व आहे. आता अर्जुनाला एवढं सांगितल्यानंतर अर्जुनाला टेन्शन आलं, जसं तुमच्या चेहऱ्यावर आहे. अर्जुनाला गीता सांगायला लागल्यावर अर्जुना म्हणला, देवा हे आम्हाला कळत नाही, आम्हाला याच्यापेक्षा सोपं करून सांगा. मग देव म्हणला, तुला कळत का नाही आहे? कारण तू शिष्यत्वाचा भाव स्वीकारलाच नाही. बरं का? बरोबर, शिष्यत्वाचा भाव नाही स्वीकारला. का नाही स्वीकारला? तुझ्या डोक्यात एकच आहे, मी मामाचा मुलगा आणि तू आत्याचा मुलगा. नातं तुझ्या डोक्यामध्ये आहे म्हणून उपदेश डोक्यात जात नाही. जेव्हा नातं बाजूला जाईल ना, उपदेश परिणामकारक होईल. मग देवा काय करू? म्हणले, शिष्यस्तेहम शादी माम त्वाम प्रपन्नम. तू माझा काय हो? वैद्य बाबा गोड म्हणायचे, गोड सांगायचे. हां, शिष्यस्तेहम शादी शादी माम त्वाम प्रपन्न. अर्जुन म्हणला, देवा मी तुझा शिष्य होतो, पण माझी शादी करून दे म्हणे.